नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इयत्ता 11वीची 4थ्या क्रमांकाची कवितेचं नाव आहे झाडांच्या मनात जाऊ. कवी आहेत नलेश पाटील. झाडांच्या मनात जाऊ या कवितेचं गायन मी स्वतः चालबद्ध केलेल्या चालीवर आज आता आपल्यासमोर त्या कवितेचं गायन करणार आहे आणि पुढच्या व्हिडिओत या कवितेचा संपूर्ण भावार्थ आपल्यासमोर सादर करेल. चला तर ऐकूया मग कविता झाडांच्या मनात जाऊ. मी प्राध्यापक विनोद चव्हाण माझ्या स्वतःच्या आवाजात या कवितेचं गायन करतोय. झाडांच्या मनात जाऊन पानांचे विचार होऊ, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊन गाऊ. झाडांच्या मनात जाऊन पानांचे विचार होऊ, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊन गाऊ. बहरात या वसंत मधल्या तो सूर सावळा ऐकत जातील फुले ही रंगून, जन्माला अत्तर घालत जातील फुले ही रंगून, जन्माला अत्तर घालत. चल सुरा बरोबर आपण तोफा या कानी ठेवू, झाडांच्या मनात जाऊ. झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊन गाऊ. ही कोणाची रे करणी डोळ्यात झऱ्यांचे पाणी, ही कोणाची रे करणी डोळ्यात झऱ्याचे पाणी. हे उधाण आनंदाचे की देवा घरची गाणी, हे उधाण आनंदाचे की देवा घरची गाणी. गानात ऋतूंच्या आपण चल खळाळून रे वाहू, कोकिळ होऊन गाऊ. झाडांच्या मनात जाऊन पानांचे विचार होऊ, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊन गाऊ. पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊन गाऊ. पाण्यात उतरून माझे मन खडकावर बसताना, पाण्यात उतरून माझे मन खडकावर बसताना. थुई थुई नाच रे पाणी, थुई थुई नाच रे पाणी. मज दिसते रे हसताना, मज दिसते रे हसताना. एक रूप तुषाराचे मज, एक रूप तुषाराचे मज. माई निघाली नाहू, कोकिळ होऊन गाऊ. झाडांच्या मनात जाऊ पानांचे विचार होऊ, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊन गाऊ. पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊन गाऊ. ओंजळीमध्ये मी अलगद आकाश जरासे धरता, ओंजळीमध्ये मी अलगद आकाश जरासे धरता. आकाशाने मी अवघ्या पाण्याची ओटी भरता, आकाशाने मी अवघ्या पाण्याची ओटी भरता. हातातून ऊन डुचमळते, हातातून ऊन डुचमळते,
सूर्य लागतो पोहू, कोकिळ होऊ निघाऊ. झाडांच्या मनात जाऊन पानांचे विचार होऊ. पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊ निघाऊ. पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊ निघाऊ. हे फांदीवरले पक्षी की हंगामाचे साक्षी. हे फांदीवरले पक्षी की हंगामांचे साक्षी. झाडांच्या पायी काडी सावली उन्हावर नक्षी. झाडांच्या पायी काडी सावली उन्हावर नक्षी. मग तिलाच फुटले पंख, मग तिलाच फुटले पंख, नि त्याचे झाले काऊ. कोकिळ होऊ निघाऊ. झाडांच्या मनात जाऊन पानांचे विचार होऊ. पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊ निघाऊ. मानवी स्पर्श ना जेथे असतील फुल पाखरे. मानवी स्पर्श ना जेथे असतील फुले पाखरे. रानात अशा तू मजला ईश्वरा जरा टाक रे. रानात अशा तू मजला ईश्वरा जरा टाक रे. मी झाड होऊन तेथे, मी झाड होऊन तेथे पसरीन आपुले बाहू. कोकिळ होऊ निघाऊ. झाडांच्या मनात जाऊन पानांचे विचार होऊ. पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊ निघाऊ. पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊ निघाऊ. धन्यवाद.